आपण टोमॅटोचं सार, त्याच्यानंतर कोकमचं सार, ओल्या नारळाचं सार, हे असे वेगळे साराचे प्रकार करतो. आणि त्याचबरोबर ही पुस्तकं चाळताना मला आंब्याचं सार मिळालं. लक्ष्मीबाई धुरंधर यांचं एक पुस्तक आहे, त्यामधलं हे आंब्याचं सार अतिशय वेगळ्या प्रकार आहे. बाय द वे, सगळ्यांचं स्वागत मास्टर रेसिपीजमध्ये. कसं होतं की रेसिपींचा अभ्यास करता करता, पुस्तकं चाळता चाळता भान राहत नाही की 11 वाजले, तुम्ही लोक आले, तुम्हाला पहिले वेलकम करायला पाहिजे. पण खरं सांगू का, मी तुम्हाला काही म्हणजे असं परक समजत नाही. तुम्ही माझ्या घरातलीच मंडळी आहेत असं मला वाटतं. कारण ज्या पद्धतीने तुम्ही सगळे एपिसोड बघता, त्याला रिस्पॉन्स देता, कधी कधी रागवता सुद्धा, म्हणजे रागवता म्हणजे चांगल्यासाठी, आणि ते ॲक्सेप्ट करतो मी. माणूस आहे, चुका होतात. आणि त्यानंतर म्हणून मला असं काही खूप असं काही वाटत नाही आणि मजा येते. तर ही मजा येणं महत्त्वाचं असतं आणि तीच मजा घ्यायची आहे आपल्याला आजच्या पदार्थामध्ये. चला सुरुवात करूया. आता आंबा जो आहे तो आपण उकडून घेतलाय कुकरमध्ये, आणि कुकरमध्ये उकडल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालू. आणि याचा गर काढून घेऊ. त्यानंतर आंबा जो आहे कैरी, ती आपण याचा असा गर काढलाय. साधारण 1 वाटी गर मी घेतलाय. यामध्ये गूळ, मीठ, नारळाचा चव, पाणी. जेवढा गर घेतला त्याच्या तिप्पट पाणी आपल्याला घालायचं. यानंतर नारळाचा किस आपण याच्यात घातला आणि थोडंसं नारळाचा किस आणि जिरं हे एकत्र आपण वाटून घेऊ. आणि हे मुद्दाम मी पाटावर वाटून घेत आहे. नारळाचा किस आणि जिरं एकत्र करायचं. मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा हे वाट, कारण ह्याचा ना मी आता फील करतो आरोमा, म्हणजे जिरं आणि ओला नारळ एकत्र करून वाटण्यात जी मजा आहे, वाटण्यात तर मजा आहेच, पण खरी मजा कशात आहे, त्या स्वादामध्ये एक वेगळा स्वाद त्याला. हे उकळतं तोपर्यंत वाटून जातो. आता हे जे वाटलेलं वाटण किंवा गोळी ज्याला म्हणतायत, ते आपल्याला त्या सारात घालायचं. ही मजा जिरा पावडरमध्ये येणार नाही. आता बघा की साधारण हे सार जे आहे ते एवढं पातळ म्हणजे याला पिऊ शकू, अगदी घट्ट नको. आता याला फोडणी घालू. मी तेलाची फोडणी देतो, अगदी चमचाभर तेल. आता फोडणी देताना एक लक्षात की मी आता तेलाची फोडणी देतो, पण काही लोकांना तूप आवडतं, तर तुपाची फोडणी सुद्धा छान लागते. तूप जिरं हे कॉम्बिनेशन अप्रतिम असतं. जिरं, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर. गॅस बंद, आणि गॅस बंद केल्यानंतर मग यामध्ये हिंग घालायचं. कोथिंबीर, याला सर्व करू. आपण कास्याचं भांडं वापरत असल्यामुळे अशी शंका मनात नका घेऊ की हे आंबट आहे तर खराब होईल वगैरे. तर हे कैरीचं सार, मिरगुंड आणि त्याच्याबरोबर छान साजूक तूप घातलेला गरम गरम भात. कसा आहे बेत? आपला कोकणी बेत आहे. एन्जॉय करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज. थँक्यू.